In this video, we are seeing the properties of angle bisector and perpendicular bisector. Now we are move for property of the angle bisector of a triangle. आपण सध्या प्रॉपर्टी पाहणार आहोत. अँगल बायसेक्टरची प्रॉपर्टी पाहिजे ट्रायंगलच्या. त्यासाठी ड्रॉ एनी ट्रायंगल पी क्यू आर यासाठी आपण एक ट्रायंगल काढायचा आहे. पाहूया ट्रायंगल कसा होतोय. This is our triangle PQR. Then use a compass to draw the bisectors of all three of its angles. ॲक्च्युली आता इथे आपण डायरेक्ट अँगल काढतोय, अँगल बायसेक्टर काढणार आहोत ट्रायंगल PQRचे. पण बायसेक्टर्स कसे काढायचे ते आपण शिकलेले आहोत. इथे आपण डायरेक्ट काढतोय, थोडंसं लक्षात घ्या. And when we draw three bisectors of that triangle, then we saw these three bisectors pass through the same point, and that is they are congruent. Their point of congruence is called in center. याच्यात जेव्हा आपण ते तिन्ही अँगल बायसेक्टर काढल्यानंतर पाहतो तर ते तिन्ही बायसेक्टर्स जे आहेत ते एकाच पॉईंटमध्ये पास होत आहेत, एकाच पॉईंटमधून पास होत आहेत. आणि त्या ॲरोला किंवा त्या बायसेक्टर्सला आपण कॉन्क्रीट म्हणतो आणि त्या पॉईंटला आपण काय बोलतो, इन सेंटर. आणि त्याला आपण नाव देतोय आय. Then draw the perpendiculars IA, IB and IC respectively from I on the sides of the triangle PQ, QR and PR. And when we measure the length of these perpendiculars, we see that all the perpendiculars are same in length. That is IA is equal to IB is equal to IC. म्हणजे जेव्हा आपण परपेंडिक्युलर्स काढू, तो जो पॉईंट आपल्याला पॉईंट ऑफ कॉन्क्रन्स आय मिळालेला आहे, त्या आय या पॉईंटमधून त्या ट्रायंगलच्या तिन्ही बाजूवरती परपेंडिक्युलर काढू, लंब दुभाजक काढू किंवा लंब काढू, दुभाजक नाही लंब काढूयात, तेव्हा ते तिन्ही लंब समान मापाचे असतात. इथं ते आय ए, आय बी, आय सी असं नाव दिले, ते तिन्ही समान मापाचे असतील. If we draw the circle with radius IA or IB or IC, it is look like this in circle. जर आपण IA, IB, IC एवढं रेडियस घेतलं, आय वरती पॉईंट ठेवला, तर ते जे सर्कल असेल, इन सर्कल बोलतो आपण त्याला, आणि आय हा त्याचा इन सेंटर आहे, तर तो अशा प्रकारे दिसेल. इन सर्कलची रचना सध्या नाही आपल्याला, म्हणून आपण फक्त लक्षात ठेवायचं आहे की ते इन सेंटर म्हणजे काय किंवा सेंटर कशाचं असतं, तो यासाठी फक्त हे पाहायचं आहे. Then next property of perpendicular bisector of the sides of the triangle. म्हणजे ट्रायंगलच्या साईड्स जेव्हा आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर काढतो त्याचे काही गुणधर्म आहेत ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक ॲक्टिव्हिटी आहे, पाहूयात. ॲक्टिव्हिटी इज यूज अ रूल टू ड्रॉ अँड acute angle triangle and an obtuse angle triangle. ड्रॉ परपेंडिक्युलर बायसेक्टर्स ऑफ इच साईड्स ऑफ टू ट्रायंगल्स. म्हणजे इथं आपल्याला दोन्ही प्रकारचे ट्रायंगल्स काढायचे आहेत. एक तर लघुकोन त्रिकोण ॲक्यूट अँगल ट्रायंगल आणि ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल म्हणजे विशाल कोन त्रिकोण काढायचे. आणि त्या दोन्ही ट्रायंगलच्या आता एक एक ट्रायंगल बघूया आपण. एका ट्रायंगलच्या कुठलाही घेऊयात अगोदर. समजा आपण ॲक्यूट अँगल ट्रायंगल घेतला, डायग्रामवर नंतर पाहूयात, अगोदर ॲक्टिव्हिटी समजावून घेऊयात. तर त्या ट्रायंगलच्या तिन्ही साईड्सचं परपेंडिक्युलर बायसेक्टर्स काढायचे आहेत. आणि हे देखील आपल्याला माहीत आहेत कसे काढायचे आहेत ते. Then in each triangle note that the perpendicular bisectors of the sides are congruent. याचा अर्थ पुन्हा इथे देखील ते जे आपण ड्रॉ केलेले आहेत परपेंडिक्युलर बायसेक्टर्स तिन्ही साईड्सचे, ते इथेही देखील कॉन्क्रुएंट आहेत. याचा अर्थ ते तिन्ही बायसेक्टर्स एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत आहेत. आणि त्या पॉईंट ऑफ कॉन्क्रुएन्स बोलतो आपण त्याला, त्या पॉईंटला आपण सी हे नाव द्यायचं आहे. मेजर द डिस्टन्स बिटवीन सी अँड व्हर्टायसेस ऑफ द ट्रायंगल. म्हणजे तो जो पॉईंट मिळालेला आहे पॉईंट ऑफ कॉन्क्रुएन्स आणि त्या ट्रायंगलचे व्हर्टायसेस जे आहेत त्याचं मधलं जे डिस्टन्स आहे ते नेहमी समान असतं.
इथं मग सी एक्स, सी वाय आणि सी झेड तिन्हीही डिस्टन्स सेम आहे. तिथं आपण ट्रायंगल एक्स वाय झेड हा घेतलेला आहे. सी इज द पॉईंट ऑफ कॉन्करन्स, देन सी एक्स इज इक्वल टू सी वाय इज इक्वल टू सी झेड. फर्स्ट वी सी हिअर acute angle triangle. सुरुवातीला आपण लघुकोन त्रिकोणाचं जे प्रॉपर्टी आहे परपेंडिक्युलर बायसेक्टरची ते पाहणार आहोत. यासाठी ट्रायंगल एक्स वाय झेड हा आपण विचारात घेतोय. We first draw the perpendicular bisector of the side YZ. For that, take with the help of a compass, we draw that perpendicular bisector, and for this, take more than half length of YZ in compass, and then draw the intersecting point, intersecting arcs on the both sides of that line or that side YZ. From the both the ends of that segment, it is Y and Z. म्हणजेच आपण सुरुवातीलाच वाय झेड या साईडचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढणार आहोत आणि यासाठी कंपासचा यूज करायचा आहे. कंपासमध्ये वाय झेडच्या मोर दॅन हाफ, वाय झेडच्या हाफपेक्षा अंदाजाने जास्त अंतर घ्यायचं आहे कंपासमध्ये आणि वाय झेड या साईडच्या दोन्ही बाजूला इंटरसेक्टिंग आर्क्स काढायचे आहेत वाय आणि झेड या दोन्ही पॉईंटवरून. Then draw a line passing through the intersection points of that arc on both sides of segment YZ. म्हणजेच त्याचे दोन इंटरसेक्शन पॉईंट मिळाले होते दोन्ही बाजूला वाय झेडच्या, त्या दोन्ही बाजू इंटरसेक्शन पॉईंटमधून एक लाईन काढायची आहे जे की त्या लाईन सेगमेंट वाय झेडची ही परपेंडिक्युलर बायसेक्टर असणार आहे. Likewise, we draw the other perpendicular bisectors of both the sides of triangle XYZ. म्हणजेच अशाच प्रकारे आपण बाकीचे ज्या दोन साईड्स राहिलेले आहेत ट्रायंगल एक्स वाय झेडच्या एक्स वाय आणि एक्स झेड या दोन्हीही साईड्सचे परपेंडिक्युलर बायसेक्टर आपण काढणार आहोत. And intersection point of that three perpendicular bisectors of that triangle is a point of concurrence, and the name of that point of concurrence is point C. That is तीनही परपेंडिक्युलर बायसेक्टरचे जे इंटरसेक्शन पॉईंट आहे त्याला पॉईंट सी हे नाव आपण दिलेलं आहे आणि या पॉईंट सीला सरकम सेंटर असं बोललं जातं. कारण हा जो पॉईंट सी आहे आपण वरती प्रॉपर्टीमध्ये बघितलेला आहे तर तो पॉईंट ट्रायंगलचे जे व्हर्टायसेस आहेत एक्स वाय झेड त्या तिन्हीही पॉईंटपासून हा सी हा पॉईंट सेम डिस्टन्सला आहे. आणि जेव्हा आपण सी एक्स किंवा सी वाय किंवा सी झेड एवढं डिस्टन्स घेऊन सी वरती टोक ठेवून जेव्हा आपण सर्कल काढू तेव्हा ते सर्कलच्या आतमध्ये हे ट्रायंगल असणार आहे आणि ट्रायंगलचे तिन्ही व्हर्टायसेस आर द पॉईंट ऑफ दॅट सर्कल अँड दॅट्स वाय दॅट सर्कल इज कॉल्ड सरकम सेंटर. सरकम सर्कल. आणि तो जो सेंटर आहे पॉईंट सी पॉईंट ऑफ कॉन्करन्स बोलतो आपण त्याला, तो आहे सरकम सेंटर. हे सरकम सर्कल देखील सध्या आपल्याला नाही आहे, कशी रचना करायची वगैरे काही नाही आहे, पण ते कसं असतं हे पाहण्यासाठी आपण एक डायग्राम पाहत आहोत की पाहून घ्या. ओके, जसे आपण ॲक्यूट अँगल ट्रायंगलचे परपेंडिक्युलर बायसेक्टर पाहिलेले आहे त्याच पद्धतीने ऑप्ट्यूज अँगल ट्रायंगलचे देखील आपण पाहू शकतो आणि हा देखील एक सरकम सेंटर मिळतो आणि याचंही आपणाला तो जो सरकम सर्कल आहे तसाच काढता येतो. Okay, that are the properties of angle bisector and perpendicular bisector. Thank you.